ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. साधारण 50 वर्ष आधीची गोष्ट असेल. शामराव हा त्याच्या गावी सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असे. एवढा श्रीमंत की केवळ आणि केवळ त्याच्या आजूबाजूच्या गावातल्या मित्रांनाच त्यांची बराबरी करता येत असे. म्हणून शामराव हा एखादा माजुरडा व्यक्तीसारखा होता. पैशाचा त्याला फार घमंड होता. लोकांची त्याला किंमत नव्हती असा हा व्यक्ती. एके दिवशी त्यांनी रात्री तमाशाला जाण्याचे ठरवले. तसं त्यांनी त्यांच्या मित्रांना कळवले. सगळ्यांचा होकार आला. रात्री जेवण आटपून शामराव हा तमाशाला जायला निघाला. पण तमाशा हा बाजूच्या गावामध्ये होता. म्हणून शामरावच्या आईने त्याला जाण्यास विरोध केले. तसेच पत्नीने देखील विरोध केले. पण शामराव हा रागीट आणि त्याचबरोबर हट्टी स्वभावाचा असल्याने त्यांची काही एक नाही ऐकली आणि शामराव जायला निघाला. पण शामरावची आई बोलली, बाळा सांभाळून, एवढी रात्र आहे, मला हे बोलायचं नाहीये. पण तू समजून जा, स्वतःची काळजी घे, अशी आई शामरावला बोलली. त्याचबरोबर पत्नीही चिंतेत वाटत होती. रात्री फार उशिरापर्यंत तमाशा चालला. शामराव आणि त्याचे मित्र घरी जाण्यासाठी निघाले. काही वेळाने त्याचे मित्र आपापल्या गावच्या रस्त्याला निघून गेले. शामराव ह्या नशेच्या हालतमध्ये हा जायला निघाला. आपल्या सायकलवर बसून अगदी वेगवान गतीने त्या दगडांमध्ये देखील वाट काढत शामराव हा निघाला. पण काही वेळाने शामरावच्या लक्षात आले की त्याची सायकलची हवा ही पूर्णपणे निघून गेली आहे. जर तो असंच सायकल चालवत राहिला तर तो पडून जाईल. एवढ्या नशेच्या हालतमध्ये देखील शामरावला हे सगळं कळत होते. म्हणून तो यावेळेला चालत जाऊ निघाला. सायकल हातात घेऊन त्या झाडाझुडपात वाट काढत शामराव निघाला. आणि काही वेळाने त्याला पाण्याचा वडा लागला. तो वडा पूर्ण करून शामराव हा दुसऱ्या रस्त्याने निघू लागला. आणि पाठून त्याला आवाज आला, येऊ का? कदाचित हा भ्रम असावा, शामरावला वाटले. आणि शामरावने त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुन्हा निघू लागला. आणि शामरावला पुन्हा आवाज येऊ लागला, येऊ का? हा आवाज कसला आहे? ह्याची शहानिशा करण्यासाठी शामरावने मागे बघितले. पण अगदी नशेच्या हालतमध्ये असल्यामुळे शामरावला हे जवळजवळ आता कळणे नामुश्किल होते. आणि शामराव जोरात ओरडला, कोण आहे रे तिकडे? शांत बसा जरा. आणि असं करून शामराव पुन्हा निघू लागला. आणि पुन्हा आवाज आला, येऊ का? आणि यावेळेला शामरावने जे नको बोलायला हवे होते तेच बोलले, ये तुमच्यात दम असेल तर दाखवतोच तुम्हाला. आणि असं बोलून शामराव हा पुन्हा पुढे बघून निघू लागला. पण यावेळेला तो आवाज यायचा बंद झाला. हळूहळू शामरावचे गाव आले. आणि शामरावच्या अशा लक्षात आले की त्याची सायकल ही पहिल्यापेक्षा जड लागू लागत आहे. जणू काही कोण त्याच्या सायकलीवर बसला आहे. कदाचित त्याने नशा केली. या अवस्थेत त्याला असं वाटत असेल, असं शामरावने स्वतः मनामध्ये विचार टाकला. घरी येताच त्याने सायकल एका जागेवर टाकून अगदी झोपू गेला, तेही दार बंद न करता. दुसऱ्या दिवशी आईने शामरावला जोरात उठवले, अरे उठ गाढवा, उठ. आणि शामराव हा रागातच उठला. ओरडायला काय झालंय? शांत बस. आणि शामरावने पुन्हा विचारले, काय झालंय? तशी शामरावची पत्नी बोलली, अहो बाहेर जाऊन बघा, काय झाले तुम्हाला देखील समजेल.
त्याच वेळेला शामराव बाहेर जाता त्यांनी जे बघितले ते बघून त्याचे हृदयाचे ठोके जोरजोरात वाढू लागले. कारण की ती सायकल जी त्यांनी रात्री टाकून आला होता, ती सायकल यावेळेला जळलेल्या अवस्थेत त्यांच्या घराबाहेर होती. तू हे काय केलंस? जर झेपत नाही तर तू असं करतोस तरी का? शामरावची आई हे तिला रागातच बोलली. अगं पण मी हे नाही केलं, माझ्यावर विश्वास ठेव. शामराव हा यावेळेला मात्र घाबरत बोलला. हा वाद काही वेळाने मिटला देखील आणि शामराव हा पुन्हा जाऊन झोपी गेला. पण खऱ्या अर्थाने शामराव याला माहीत होते की मी किती जरी नशा केली तरी मी असं करणं शक्य नाही आहे. पण हे कुणी केलं असावं? काही दिवसांनी शामरावच्या घरी काही विचित्र अनुभव घडायला लागले. कधी शामरावची तब्येत खराब होत असे तर कधी शामरावचे केस ओढले जात असे. कधी भांडी स्वतःहून पडत असे. आणि हळूहळू शामरावच्या आईच्या असं लक्षात आले की आपल्या घरी धान्य हे थोडं थोडं का करता पण कमी होत आहे. 3 माणसं असले तरी अगदी 10 माणसांचं धान्य कमी होत आहे. एके दिवशी शामरावच्या आईने शामरावला हा प्रकार सांगितला. अगदी 2 ते 3 हफ्त्यामध्ये आपल्याला नवीन राशन भरू लागत आहे. हे असं आधी कधी झालं नव्हतं. पण शामरावने याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि शामराव हा आता हळूहळू वाकून चालू लागत होता. असं का चालतायत? शामरावच्या पत्नीने विचारले. त्याच वेळेला शामराव बोलला, असं वाटते की पाठीवर कोणीतरी बसलं आहे. पाठ फार दुखत आहे. असं सांगून शामराव तिथून निघून गेला. काही दिवसांनी परिस्थिती अजूनच वाईट होऊ लागली. शामराव हा अजूनच वाकून चालत होता. अगदी आई आणि पत्नीला चिंता वाटू लागली. आणि एका रात्री शामरावने आरशामध्ये चुकून जे बघितलं ते फार धक्कादायक होते. कारण की शामरावच्या पाठीवर एक सफेद टोपी घालून पांढरे डोळे असलेले अगदी 60 ते 70 वर्षाचा म्हातारा बसला होता. आणि शामराव जोरात ओरडला. शामरावने हा प्रकार त्याच्या आईला सांगितला आणि आईला देखील कळून चुकले की जी मनात शंका होती तीच आता खरी ठरली. ती रात्र कशी बशी शामराव आणि तिच्या परिवाराने काढली. दुसऱ्या दिवशी शामरावच्या आईने जवळच्याच मंदिरामधल्या पुजारीला काही करावे हे विचारले. काही सल्ला घेऊन शामरावच्या आईला असे कळाले की ज्या जागेवर शामरावला तो आवाज आला त्या जागेवर जाऊन त्या व्यक्तीच्या आवडीनिवडीनुसार ते वस्तू ठेवावे. पण हे कळणार कसे? ती व्यक्ती होती तरी कोण? असे पुजारीला विचारले. पण पुजारी बोलला की हे केवळ शामरावलाच कळू शकते. पण ते कसे हे आता तुम्हाला शोधायचे आहे. काही वेळाने शामरावच्या आईने सांगितले की हे तुला शोधायचं आहे. म्हणूनच शामरावने एका खोलीमध्ये बंद करून अंधार करून स्वतःशीच बडबडू लागला आणि बोलू लागला की तू इथेच कुठेतरी आहेस. माझा प्राण घेतोयस की काय आता? तुला काय आवडते ते सांग. ती इच्छा आम्ही तुझी पूर्ण करू. पण माझं शरीर आणि या घराला मुक्त कर. पण काहीच प्रतिसाद आला नाही. दुसऱ्या दिवशी पुजाऱ्याला पुन्हा भेटले आणि त्यावेळेला आईनी आणि शामरावने पुजाऱ्याला त्याचे वर्णन सांगितले. आणि पुजारी बोलला की सध्या तरी आपल्याला काही सांगता येत नाही, पण येणाऱ्या अमावस्येत तुम्हाला एक क्रिया करायला लागेल. ती यशस्वी होईल याची खात्री आहे, तरी तुम्ही एकदा करून बघा.
तसंच पुजारी बोलला की ज्या प्रकारे तुम्ही त्याचं वर्णन सांगताय तो अगदी 60 वर्षाचा माणूस किंवा आजोबा आहे. म्हणूनच असल्या व्यक्तींना जे आवडतं ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धोती, त्यांची सफेद टोपी आणि एक पांढरा शर्ट. हे काही असे प्रकार आहेत जे तुम्ही ठेवताच कदाचित ती तुमची पाठ सोडावी. आणि हो, शक्य असेल तेवढे चांगलं गोड अन्न हे तिकडे ठेवा, जेणेकरून कदाचित ती तुमच्या पाठला कायमचा सोडेल. सांगितलेल्या अनुसार शामरावला रात्री 12 वाजता त्याच ठिकाणी जायचे होते जिथे त्यांना पहिला हा अनुभव आला होता. अगदी कमी वेळातच शामरावने सांगितलेले सर्व वस्तू घेतले. शामरावने ते अन्न देखील घेतले जे तिथे ठेवायचे होते. आणि हळूहळू रात्री 11 ते 11:30च्या दरम्यान शामराव हा तिथून चालू लागला. एकीकडे घरी आईला आणि तिच्या पत्नीला चिंता होत होती, पण शामराव हा कसाबसा त्या वड्याजवळ पोचला आणि शामरावने ती सर्व वस्तू तिथे ठेवल्या. अगदी शामरावला हे वागता येत नव्हते, कारण की शामरावला असेच वाटत होते की कोणतरी तिच्या पाठीवर बसले आहे आणि ते दुसरं तिसरं कोणी नसून तीच आत्मा आहे. शामरावने ते सर्व वस्तू तिकडे ठेवल्या आणि सांगितलेल्या अनुसार पाठी न पाहता शामराव हा पुढे चालू लागला, कारण की भटजीने सांगितलं होते की यावेळेला जर तू मागे बघितलंस तर अगदी तुझा जीव जाईल. शामरावने ती वस्तू ठेवून पाया पडून जोरात बोलला की तुला आवडणारे सर्व वस्तू इथे आहेत. तू माझ्या आणि माझ्या घराच्या, आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातून कायमचा निघून जा. तुझ्या आत्म्याला शांती भेटू हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि असं बोलून शामराव हा निघू लागला. पण काही वेळाने शामरावला आवाज आला, शामराव बाळा, अरे इकडे बघ, मी इकडे आली आहे. तू कुठे जातोयस? ये पुन्हा इकडे. हा आवाज शामरावच्या आईचा होता. आणि काही वेळाने आवाज पुन्हा आला, अहो ऐकलं नाहीत का, इकडे या. पण शामरावला कळून चुकले की हा आवाज त्या भूताचा आहे. शामरावने हनुमान चालीसा बोलू लागला आणि कसा बसा तो आपल्या घरी पोचला. अगदी मागे न बघता तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी मंदिरात जाऊन पुजाऱ्याला सर्व प्रकार सांगितला. त्याच वेळेला पुजाऱ्याने हाताला एक धागा बांधला आणि सांगितले, अगदी 4 ते 5 दिवस हा धागा काढू नको, नक्कीच भूत तुझा पाठला सोडा. आणि अशा प्रकारे बुधाने याचा पाठला सोडला, तोही कायमचा. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. आणि हो, तुमचेही काही असे स्टोरीज असतील तर ते मला नक्की पाठवा, मी नक्की शेअर करेल. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा. थँक्यू.